हॅलो फ्रेंड्स, मी योगिता योग होममेकरमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप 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 स्वागत करते। तर आज आपण एकदम रेस्टॉरंट स्टाईल एकदम डिलिशियस पावभाजी बनवूयात। खूप सिंपल आणि युनिक मेथड आहे, खूप डिलिशियस लागते आणि ही रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर आणि कमेंट करा। चला तर मग आपल्या एकदम भन्नाट अशा रेसिपीला सुरू करूया। तर एका कुकरमध्ये मी 2 टेबलस्पून बटर घेतले। बटर मेन इन्ग्रेडियंट असतो पावभाजीचा, याने खूप टेस्टी पावभाजी लागते। यामध्येच मी 2 चम्मच तेल ॲड करते आहे। यामध्ये लगेचच आपण 1 चमचा जिरी घालूयात। जस्ट जिरी यामध्ये सॉटे करायची आहे। मी 3 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेत, तर ते यामध्ये घालूयात आणि याला हलकासा ट्रान्सपरंट कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे। तर इथे मी आलं आणि लसूण घेतलं आहे, सेम क्वांटिटी आहे। याची आपण पेस्टही बनवू शकतो किंवा क्रशही करू शकतो। सो मी याचा क्रश यामध्ये लगेचच ॲड करते आहे, सो दॅट कांदा आणि आलं लसूण हे एकत्रच परतलं जाईल। याचा मस्त असा स्मेल सुटला आहे। सो कांदाही मस्त असा ट्रान्सपरंट कलर झालेला आहे। सो यामध्ये आता पाव चमचा हळद घालायची आहे। चवीनुसार मिरची पावडर, इथे मी काश्मीरी लाल मिर्च घेतली आहे, सो दॅट कलर पावभाजीचा मस्त येतो। आणि मेन इन्ग्रेडियंट पावभाजी मसाला 3 टेबलस्पून वापरायचा आहे। सुहानाचा मी यूज करते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यूज करू शकता। अच्छा, तर हे असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे। याचा मस्त असा स्मेल येतो। सो यामध्ये आता थोडीशी कोथिंबीर घालूयात। 4 ते 5 छोटे छोटे टोमॅटो होते, सो मी याला बारीक कट करून घेतले आणि याला आपण असं मस्त परतवून घेऊयात। टोमॅटो हे रेडिश कलरचे घ्यायचेत, एकदम जास्त असे पिकलेले, सो दॅट पावभाजीचा कलर असा मस्त रेडिश येतो। सो ह्याला आपण परतवून घेऊयात। आता काय करायचं, हे खाली लागू नये किंवा मसाला आपला जळू नये म्हणून पाव कप पाणी यामध्ये घालायचं, म्हणजे टोमॅटो यामध्ये व्यवस्थित शिजतात आणि मस्त असं त्याचा स्मॅश करता येतो। अच्छा, तर मी काय जस्ट वरून झाकण ठेवलं आहे, सो दॅट टोमॅटो परफेक्टली कुक होईल। आणि टोमॅटो हा परफेक्टली कुक झाला आहे, तुम्ही पाहू शकाल मस्त असं त्याला तेल सुटलेलं आहे, म्हणजे हा परफेक्टली कुक झाला आहे। याला आपण थोडंसं स्मॅश करून घेऊयात। यामध्ये आता भरपूर व्हेजिटेबल्स ॲड करूयात। सो मी 1 छोटी वाटी शिमला मिर्च बारीक कट करून घेतली आहे आणि त्याचबरोबर 1 छोटी वाटी फ्रोझन मटर किंवा वाटाणे घेतले आहेत, तेही ॲड करायचे। 1 छोटी वाटी किंवा अर्धा वाटी फ्लावर ॲड करते आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार फ्लावरची कमी जास्त घेऊ शकता, याने खूप जास्त स्मेल येऊ शकतो, त्यामुळे थोडं यूज करायचं आहे। आणि 1 अर्धी वाटी गाजर कट करून घेतलं आहे। लास्टली आपण बटाटे घालूयात। सो मी 3 मीडियम साईजचे बटाटे चिरून घेतले आहेत। बटाट्याची क्वांटिटी आपण थोडीशी जास्त ठेवणार आहोत, त्याने पावभाजीचा स्मूथनेस आणि टेक्स्चरही खूप छान येतो। लास्टली थोडीशी कोथिंबीर घालून हे प्रॉपरली मिक्स करून घेऊयात। अनलकीली माझ्याकडे बीट अवेलेबल नव्हतं, जर तुम्हाला भेटलं तर नक्की यूज करा, त्याने कलरही खूप छान येतो पावभाजीचा। लास्टली थोडंसं मीठ घालूयात किंवा चवीनुसार आणि जस्ट हे मिक्स करायचं आहे। अच्छा, तर आता काय करायचं, वरती जस्ट याला झाकण ठेवायचं आणि याला 1 ते 2 मिनिट वाफेवर असंच होऊ देऊयात, म्हणजे याला मुळात पाणी सुटेल, म्हणजे भाज्यांची टेस्ट अजून छान मुरेल त्यामध्ये। सो याला असं मस्त पाणी सुटलं आहे, तुम्ही पाहू शकाल। याला आता मस्त मिक्स करूयात आणि यामध्ये पाणी ॲड करूयात। सो मी आता काय करते आहे, 1 ते 1.5 ग्लास पाणी यामध्ये ॲड करते आहे। आपल्याला हे पातळ स्वरूपात ठेवणार आहोत, कारण नंतर हे खूप थिक होईल। सो मी 1.5 ग्लास पाणी यामध्ये यूज करते आहे आणि लास्टली याला आपण झाकण लावून साधारणतः 5 ते 6 शिट्ट्या याच्या होऊ देऊयात। शिट्ट्या झाल्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करून आता कुकर थंड झाला आहे। सो तुम्ही पाहू शकाल एकदम व्हेजिटेबल्स आपल्याला परफेक्टली कुक व्हायला हवेत, म्हणजे पावभाजीचं टेक्स्चर एकदम स्मूथ राहायला हवा। सो हे मी एका दुसऱ्या पातेल्यामध्ये किंवा एका कढईमध्ये ट्रान्सफर करते आहे, सो दॅट मला व्यवस्थित स्मॅश करता येईल। पूर्णपणे ऑप्शनल स्टेप आहे। पावभाजीच्या स्मॅशरने हे स्मॅश करते आहे। इन केस पावभाजीचा स्मॅशर नसेल तर तुम्ही डिरेक्टली हे मिक्सरमध्ये सुद्धा रवाळ वाटून घेऊ शकता। खूप जास्तही प्लेन जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तसंही करू शकता, पण मला थोडीशी असं म्हणजे त्यामध्ये थोड्याशा व्हेजिटेबल्स लागल्या किंवा क्रंचनेस लागला तर आवडतं, सो मी असंच ठेवते आहे। तुम्ही पावभाजीची कन्सिस्टन्सी पाहू शकाल एकदम परफेक्ट आहे। इन केस तुम्हाला थोडीशी पातळ करायची असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी यामध्ये ॲड करू शकता। तर याला असा तडका द्यायचा आहे। सो मी एका तडका पॅनमध्ये थोडंसं बटर आणि थोडंसं तेल घेते आहे, तुम्ही कोणतंही एक यूज केलं तरीही चालेल। 1 चमचा पावभाजी मसाला आणि 1 चमचा किंवा चवीनुसार लाल मिर्च पावडर ॲड करायची आहे। लास्टली मी 1 चमचा कसुरी मेथी थोडीशी हातावर क्रश करून यामध्ये ॲड करते आहे, सो दॅट मस्त असा फ्लेवर उतरेल याचा। जस्ट हे मिक्स करायचं आणि लगेचच आपल्या पावभाजीला तडका द्यायचा आहे। याचा फ्लेवर असा सुटला आहे, जबरदस्त स्मेल येतो आहे। तर ही पावभाजी कधी खाईल असं होतं।
नाव यामध्ये मी 5 ते 6 ड्रॉप रेड फूड कलर ॲड करते आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे. छोटे मुलं खाणार असतील तर अवॉइड केलं तरीही चालेल. सो हे जस्ट मिक्स करूयात. पण तुम्ही याऐवजी बीट यूज करा, त्याने कलरही खूप छान येतो आणि टेस्टही मस्त लागते. सो हे जस्ट मिक्स करूयात अँड लास्टली तुम्ही पाहू शकाल असं मस्त तेल सुटलं याला. पावभाजी ही रेडी झाली आहे. खूप सुंदर स्मेल येतं. तर याला आपण यासोबत खायला पाव रेडी करून घेऊयात. मसाला पाव बनवायचे. सो मी काय करते आहे, एका पॅनवरती थोडंसं बटर ॲड करते आहे. त्यामध्ये थोडंसं म्हणजेच पावभाजी मसाला पाव चमचा ॲड करायचा आणि जर गरज पडली तर मिरची पावडर, पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पावभाजी मसाला नक्की ॲड करा. सो याला आपण जस्ट मिक्स करून घेऊयात आणि यावरती आपण लादी पाव अशा पद्धतीने कट करायचे आणि यावरती टॉस करून घ्यायचे. खूप क्रिस्पी लागतात आणि टेस्टीही लागतात. सो हेही आपले रेडी झालेत. लगेचच काढून घेऊयात आणि गरमागरम सर्व करूयात. तर यामध्ये कांदा वगैरे बारीक चिरून मस्त असं ठेवायचं साईडला. सो आपली पावभाजी ही रेडी झाली आहे. खूप डिलिशियस दिसते आणि ही अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि या रेसिपीमध्ये तुम्हाला जर काही शंका असतील त्याही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आता पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, मजेत राहा. बाय.